नमस्कार, प्रीतीज रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। तर मँगो लस्सीसाठी 1 कप आंब्याचे काप, दही अर्धा कप, साखर मोठे 4 चमचे, थंड दूध अर्धा कप घेतलेले आहे आणि आईस क्यूब, स्वादासाठी वेलची पूड अर्धा चमचा, हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे हे मस्त फिरवून घेतलेलं आहे, पाहू शकता। आता सर्विंग ग्लासमध्ये सर्व करून घेते। गार्निशिंगसाठी वरून आंब्याचे काप, टुटी फ्रुटी आणि बदामाचे काप देखील टाकलेले आहेत। तर या उन्हाळ्यात तुम्ही देखील अशी मँगो लस्सी नक्की करून पहा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।